ती गोष्ट आहे ऑक्टोबर 2008ला 2009च्या 2008च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये जिथं 26/11 झालं तर 26/11ला त्याच हॉटेलमध्ये एक उद्योगपती माझे मित्र होते जे पवारसाहेबांचे मित्र आहेत त्यांनी आम्हाला दोघांना जेवायला रूममध्ये डिनर ठेवलं. पवारसाहेबांनी सांगितलं की शिवाजीराव तुम्ही लढू नका, मला शिरूरमधून उभं राहायचं. म्हटलं साहेब मी असं का करू, मला पक्षाने तिकीट कन्फर्म आहे माझं. साहेबांनी ऑप्शन दिलं शिवाजीराव तुम्हाला लोकसभेमध्ये पेक्षा मी 2 टर्म राज्यसभा फ्री देतो. एक रुपया तुम्ही खर्च करू नका आणि तुम्ही राज्यसभेमध्ये खासदार. म्हटलं मला हे साहेबांना विचारावं लागेल आंबेडकर साहेबांना. मी आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना फोन केला. ते म्हटलं असा प्रस्ताव आलेला आहे. बाळासाहेब ठाकरे आश्चर्यचकित झाले, असा कुठला प्रस्ताव कोणी केलाय. म्हटलं मला माहिती नाही. असं राऊतसाहेब म्हणाले आघाडीचं युतीचं चालू आहे. साहेबांनी मला सांगितलं बघून मी काय करतो थांबा. आणि तिसऱ्या दिवशी ती युती मोडण्याची जाहीर झाली. म्हणजे 2019ला जो डाऊट मांडला तो 2009ला होणार होता, परंतु तो मोडला गेला. हे मी आतापर्यंत गप्प बसलो. तुम्ही म्हणाल का गप्प बसलात? ठीक आहे ना, झालं मी खासदार झालो, उगाच कुणाला कशाला एक्सपोज करायचं म्हणून गप्प बसलो. पक्षाच्या विरोधात का बोलायचं? ह्या वेळेला त्यावेळेला ते मावळ म्हणत होते, आता ते पुणे म्हणतात. निवडणुकीनंतर ते बारामतीला पण द्यायला सांगितलं, तिथून लढा. अहो माझ्या दृष्टीनं मी खासदारकी होणं ही जागा ती जागा तेही महत्वाचं नाही. आजही माझी काही अपेक्षा नाही. आज कुठल्या पदासाठी किंवा खासदारकी मिळेल मला यासाठी नाही. माझ्या दृष्टीनं माझा मतदारसंघ जो 15 वर्ष मी तळ हाताच्या पोरासारखा जपलाय, माझ्या मतदारसंघातले शिवसेने आणि गोरगरीब माझे सहकारी यांना त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी मी म्हणजे दसऱ्याचं शेवटचं जे भाषण होतं त्यावेळेला त्यांनी आव्हान केलं होतं की माझ्या उद्धवला मी साथ द्या. आज शिवसैनिक साथ देताना दिसत नाही. आजही आम्ही मनानं साहेबांच्या बरोबरच आहे, परंतु हा निर्णय बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधात साहेबांनी सांगितलं होतं. साहेबांनी हे पण बोलले होते की ज्या दिवशी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊ तर त्या दिवशी आमच्या पक्षाचं दुकान बंद करू. हे बाळासाहेब बोलले होते ना. बाळासाहेब हे पण म्हणले होते की साथ द्या म्हणून. पण बाळासाहेब हे पण बोलले होते की पक्षाचं दुकान बंद करू. बाळासाहेबांनी साथ आले की आम्ही साथ आजही द्यायला तयार आहोत. बऱ्याच एकत्र येण्याची काय नाही, विषय असा आहे उद्धव साहेबांना काय काँग्रेसच्या दावणीला शिवसेना जात असेल तर बाळासाहेब जर आज जिवंत असेल तर बाळासाहेबांना 10 महिने होऊन दिला नसता. आनंदीने साहेबांनी होऊन दिला नसता. त्यामुळे ह्या पुढच्या फार पुढे गेलेल्या घडामोडी आहेत. आपण जे म्हणतात त्या भाषणाचे जे काय आपण सगळे पाठ मांडतायत, सगळ्यात मुख्य मुद्दा आहे की काँग्रेस संपवली पाहिजे हा बाळासाहेबांचा होरा होता. 370 कलम संपलं पाहिजे हा बाळासाहेबांचा होरा होता. श्रीराम मंदिर व्हायला पाहिजे बाळासाहेबांचा होरा होता. बाळासाहेब काय काय बोलले याप्रमाणे शिवसेना चालायला पाहिजे ही आमच्या सर्व शिवसैनिकांची भूमिका आहे आणि आम्ही त्याच्यावर ठाम आहोत. बाळासाहेबांचा विचार सुटणार नाही आणि आम्ही बिलकुल सुद्धा वंदनीय बाळासाहेबांचे चिरंजीव सन्माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी साहेबांच्या बाबतीमध्ये एकही शब्दाने आम्ही त्यांचा अवमान कधीच करू शकत नाही. जोपर्यंत आम्ही याचे सर्व मंडळी आहोत. पण शिवसैनिकांची रणजेपी आणि राष्ट्रवादीचं धोरण याच्यामध्ये आम्ही कुणालाही संपवून देणार नाही. जी भूमिका आहे ती भूमिका बाळासाहेबांच्या शिवसेनेची आहे आणि ती शिवसेना बरोबर घेऊन जातोय. आम्ही पक्ष बदलला नाही आणि कुठला पक्ष प्रवेश केलेला नाही. कदाचित असं होईल पुढच्या 3-4 महिन्यामध्ये आपल्याला एकत्र झालेलं सुद्धा पाहायला मिळतील. पण
तोपर्यंत मात्र या सगळ्या पुढे काही ज्या गोष्टी वाढून ठेवल्या त्याच्यामध्ये विकास कामं आणि साहेब बोलल्याप्रमाणे शिवसैनिकांना संरक्षण ही आमची अतिशय जबाबदारीची बाजू आहे आणि ते आम्ही 100% सर्वांना त्या ठिकाणी संरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहोत। लोक आमच्या दरवाजामध्ये येतात, शिवाजी आढळराव पाटलांच्या दरवाजात 7 वाजता येतात, शरद सोनवणच्या दरवाजामध्ये 7 वाजता येतात, काय उत्तर द्यायचे आम्ही त्यांना? त्यामुळे ही चेन जी आहे ती खालून वरपर्यंत आहे आणि जिथं संरक्षणाची हमी दिली जाते आणि जिथं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर संरक्षण दिलं जातं आम्हाला राष्ट्रवादी कधी परवडली नाही, मानवली नाही, मानवणार नाही। राष्ट्रवादीची विचारधारा वेगळी आहे, काँग्रेसची विचारधारा वेगळी आहे आणि शिवसेनेची विचारधारा वेगळी आहे आणि शिवसेनेच्या या विचारधारेवर आम्ही शिवसैनिक म्हणून काय आहोत। तुम्ही जे म्हणालात की लोक अशी चर्चा करतात की आम्ही त्यांना हे केलं, डिस केलं, गद्दारी केली। मी तुम्हाला सांगतो 3 जुलैला जेव्हा माझी हकालपट्टी केली सोशल मीडियामध्ये किंवा बोलणारे खूप काही बोलतात 3 जुलैचं माझे फेसबुक बघा, त्यांचा कॉमेंट बघा, 99.99% कॉमेंट ह्या शिवसेनेला सोडा आणि शिंदे गटात सामील व्हा, हा तुमचा घोर अपमान आहे। ते जवळ 6,000 लोक म्हणाले। आता तीच लोक काय काय म्हणताय की गद्दारी केली, त्यामुळे फारसं काही गद्दारी आम्ही करत नाही, करणार आहे। तुम्ही असं म्हणाले शरद जसे म्हटले की पुढच्या काळात ही युती लवकरच होईल हे चित्र पाहायला काही होऊ शकतं आणि होईल असं म्हणत नाही। तुम्हाला एकनाथ शिंदे शरद दादा तुम्ही म्हणता का मी पक्षामध्येच आहे, परंतु आज सामना पेपरमध्ये तुमच्या हकालपट्टीची बातमी आली। शेवटी असं आहे आम्ही शिंदे गटाबरोबर काम करत असताना बाळासाहेबांना आम्ही सांगितलं ना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर कधीही आमची मान थकवणार नाही, स्पष्ट आहे। त्यामुळं आज आम्ही राजीनामा दिला कालच, राजीनामा त्यांना देऊन टाकला आणि सन्मानपूर्वक माझ्या जागेवर दुसऱ्याकडून द्यावा हे पण सांगितलं ना आणि पक्षाला हे पण सांगितलं का हे कठोर मनाने आम्ही निर्णय घेतोय, कठोर मनात दुःख ठेवून पण आम्ही लढणार राष्ट्रवादी बरोबर, आम्ही भांडणार त्यांच्याबरोबर, तत्वाच्या लढाई द्या, विचाराच्या लढाई द्या आणि तुम्हाला अजून एक गोष्ट जाता एक सांगतो सर्व तुम्ही समजून घ्या, तुम्ही भावनेचा पण विचार समजून घ्या। हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ज्यावेळेस मराठी माणूस जर मुंबईमध्ये उभा राहिला ना त्या मुंबईचे आम्ही पाईक आहोत। मुंबईमध्ये ह्यांनी पाहिली मुंबई, मी पाहिली आणि फुटपाथला भाजी विकली, आमच्या वडवडिलांनी विकली, आम्ही तुमचेच घटक आहोत, सर्वांचे नातेवाईक आहोत त्या मराठी मुलकाचे, या महाराष्ट्राचे। मुंबईमध्ये फक्त बाळासाहेबांच्या एका आवाजावर मराठी माणसाची मानताड झाली, आम्ही जगलो तिथं। बाळासाहेबांनी कधीही काँग्रेसला वेगळं आपल्या आयुष्यामध्ये लढले, आयुष्यावर बाळासाहेब काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या समोर, राष्ट्रवादी नंतर जन्माला आली पण आधी काँग्रेस, त्यामुळे त्यांनी शब्द सांगितलेले आमच्या मनामध्ये तो अंतरात्र येतो। काही झालं तरी राष्ट्रवादी समोर किंवा काँग्रेस समोर आपण त्यांना चुकायचं नाही, त्यांच्यापुढे हातपाय टाकायचं नाही, आम्ही टाकणार नाही। हे चाललंय भांडण, घरातलं भांडण आहे ना, एकनाथ शिंदे काय किंवा उद्धवजी काय, घरातलं भांडण आहे ना, याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट घ्यायचं कारण काय? आम्हाला नाही इंटरेस्ट, आम्हाला सर्वसामान्य शिवसैनिकांच्या भूमिकेशी आम्ही संलग्न आहोत। आम्ही कुठली मागणी केलेली नाही ना एकनाथ शिंदे साहेबांकडे कुणाकडे, राजकारणाची जे काय उद्या होईल ते होईल, परंतु आजच्या मिथला विकास थांबलाय। तुम्ही पाहिलं काल बारामतीला सगळ्या नगरपालिकेचा एक फंड फक्त संपूर्ण बारामतीला गेला, या पद्धतीची लोकशाही कुठे असते का? अशा पद्धतीची कुठे कामाची पद्धत असते का? 200 रुपयाच्या दरोडा टाकल्या नारायणगावमध्ये, 200 रुपयाच्या दरोड्याची केस कधी होऊ शकते का? 6 महिने आंदोलन टाकलं त्या लोकांना राष्ट्रवादीने, ही कोणती भूमिका काम करण्याची? आम्ही काम केलं, यांनी 15 वर्ष काम केलं, मी 5 वर्ष काम केलं। आम्ही असं कधी पक्षपात केलं का की हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, तो शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, तो भाजपचा कार्यकर्ता आहे, तो आरपीआयचा कार्यकर्ता आहे? हे काय चाललंय? कुठं चालली लोकशाही? त्यामुळे ही लोकशाही अशा पद्धतीची ना बाळासाहेबांना मान्य होती ना आम्हाला मान्य आहे। उद्धवजीबद्दल आदर आहे, आदित्य साहेबबद्दल आदर आहे, त्यांनी आमचं काम काही प्रमाणात केलं, काही नाही केलं, ठीक आहे, हा पक्षाच्या अंतर्गत भाग आहे, परंतु ज्या वेळेला आम्हाला सांगितलं जातं की राष्ट्रवादीशी जोडून घ्या, आम्ही कुणाचा प्रचार करायचा? ज्या लोकांशी आम्ही इतक्या वर्ष भांडलो, पराभव केला, आमच्या कार्यकर्त्यांनी काट्या खाल्या, केसेस घेतल्या, बायका पोरांना सोडून जेलमध्ये बसले, अशा लोकांना काय सांगायचं? त्यांच्या व्यासपीठावर आम्ही जातो, त्यांच्या टाळ्या वाजवा, आम्हाला हे जमणार नाही। त्यामुळे हिंदुत्वाची लाईन व्यवस्थित आहे। कार सेवेच्या बाबतीमध्ये ज्या लोकांनी आपला जीव गमवला तिथं बाळासाहेबांनी आपले उपचार ठेवले आणि मला सांगा कोर्टामध्ये जाऊन सुद्धा बाळासाहेबांनी विचारलं कार सेवेमध्ये तुमचा शिवसैनिक होता, तुमचं काय म्हणणं आहे? त्यामुळे बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलं माझ्या शिवसैनिकांनी जर तिथे जाऊन ते काम कृत्य केलं असेल तर मला त्यांना सार्थ अभिमान। स्पष्टोक्ती ही माणसाच्या समाजातल्या व्यवस्थेचा सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे आणि ती स्पष्टोक्ती आमच्याकडे सुद्धा आहे। आणि उद्धवजींना तोंडावर धाडसाने बोलणारे आम्ही 2 माणसं आहेत, आम्ही तातडीने बोललो, म्हटलं साहेब राष्ट्रवादीची युती तोडा
आणि 288 जागेवर विधानसभेवर आपले आमदार उभे करा. काय होईल? भाग पाडतात. पराभव होईल, एकदा होईल, दोनदा होईल, तर पुन्हा आपण निवडून जाऊ, पुन्हा आपले सगळ्यांच्या आपला भगवा जोमामध्ये फडकेल. ह्या लढाया अंतर्गत आहेत, त्या होऊन जातील, परंतु सर्वसामान्य माणसाला अंतर आम्ही देणार नाही. या संपूर्ण सगळ्या गोष्टीवर असा आहे की आम्हाला मला सांगा, तुम्ही म्हणता की या लोकांची तुम्ही सगळी मंडळी आज शिवसेना सोडली, उद्धवजींना सोडलं, हाकलपट्टी केल्यावर साहेबांचा सन्मान ठेवून दुसऱ्या दिवशी गेलो कोण? शिवसेना भवन कोण गेलं? 2 तास कोण बसलं तिथं साहेबांबरोबर? प्रति आदर आहे. आजही उद्या कुठेही भेटले तर त्याच्यावर प्रति आदर प्रचंड आहे. पण बाळासाहेबांच्या विचारधारेला आम्ही बुटमाती देणार नाही. कदाचित हा विचार फापरला आहे. साहेब आमचे चुकलेत हे सांगायचं झाडं सुद्धा आम्ही उद्धवजींना केलेलं आहे की तुम्ही याच्यापासून फारकत घ्या आणि शिवसैनिकांना बळ द्या. एवढी आमची उद्धव साहेब आमचे आजही नेते असं तुम्ही म्हणता किंवा भविष्यकाळात पण नेते राहते असं म्हणाले. तुम्ही मगाशी जो मागे फ्लेक्स लावलेला आहे त्या फ्लेक्सवर बाळासाहेबांचा फ्लेक्स आहे, उद्धव साहेबांचा फ्लेक्स. डिफेक्टिव्ह बोलताय. तुम्हाला आजही सांगतो हे आम्हाला वंदनीय आहे. आम्ही म्हटलोय वंदनीय आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी नेतृत्व करावं आणि सरकार शिंदे साहेबांनी चालवावं. संबोधन करताना म्हणालात की उद्धवजींनी पक्षाचं नेतृत्व करावं व शिंदे साहेबांनी सत्ता सांभाळावी. सरकार चालवावं. तुम्ही पुढाकार घेणार का? पुढाकार घेणार मी कोण? दोघांनी बघावं. थँक्यू थँक्यू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर